अनुभव घे. अपनाथ भैरी धनी नवला विटला वागजा महालक्ष्मी माझ्या आई हारापा जापाचा मजूरपणा घे. निमाय गाव निमाय महार मतला त्या पुरुषाचं मत मेल. हल्ल्या मुद्द्यापासून वारल्या शेंड्यापर्यंत जान राहता वरला हाट पडदा नादवला पुरुष तरता के चालू गावट्याचा मूळ गावट्याचा जाप राजेपुरीचं मत मेलव. आता 18 खरेदी अधिकारी 21 राठी मालकीचं मत मेलव. काय मग तुझा सही संपूर्ण सही सभेना आणि तुझं शिरकारी तुझं काणकरी सगळं उभं केलं. आणि आज तू कोपले होतीस पण आई मावले तुझंच आज जे तिथं भोये पालखी खेळवणार नाचवणारे किंवा तिथं तुला ढोलवणारे आज त्यांच्या अजून काहीतरी मागे पुढे चूक अपराध त्यांच्या अजून झाला असेल. त्या लेकरांना भाल करून समजूत घालून आज जनता तुझी आहे. जनतेच्या सुखाबरीची खुणा काढलीस. आज 4 दिवसाला 4 लेकरं गेले आहेत. या 4 लेकरांना सुखाचा मार्ग द्यायला वर्षाची रखवाल धरायला बऱ्याचा मग दाखवायला आज भीक मागायला गेली. पोट भरायला गाडी वळ झेंडवतात फिरवतात. तिथे काय कुठला रांडचा कोण क्षेत्र निर्माण होईल बाहेरच्या गावाचा इतर शिमशिमऱ्यातल्या बाहेरचा किंवा तिथं काय त्यांच्या की चूक आपला झाला असेल एवढा भाल करून पादरगावला शेंड्याखाली सही शब्दावर शेंडा तुझा आज भैरी आकाराला गारण्याचा उभा केलेला आहे. आणि शेंड्याखाली जमाने पुरून लेकराला संपूर्ण तुझा जय जनता सांभाळायला आज सुखाचा मार्ग द्यायला उभे राहून आज तिथे चूक अपराध भार कर आणि तापलेले तेवढी कोपले तेवढी शांतता घे आणि लेकरांना संबंध देऊन आज आई मावले आज तसंच आज तुझ्या ठिकाणी तुझीच लेकरं तुझ्या सीमातीतली आज बाहेरून आज लेकरं आलेले आहेत. तिथं त्यांना ज्ञान दिलं आहे. त्या तिथं शिक्षकांच्या वरती काय कुठला एखादा शब्द चुकीमध्ये पडेल त्याला समजूला घालून ही तुझीच लेकरं म्हणून समजूला घेऊन आणि आज जी तिथं तुझ्या चरणाजवळ खेळणारी लोणणारी लेकरं बालणं फुलं आहेत त्याला खेळवायला रंगवायला सजवायला उभी राहा आणि तिथं नाच तोटा आवरून आज सुखाचा मार्ग भेटून द्यायला विना सांभाळ सोडून श्री भैरी अपनाथ दलील मातेचा विजय असो. घर वाढला घर वाढला बाजू वाढला नाव वाढला किंवा एखादा दुष्काळ निर्माण झाला असेल धंदा कुणाकडे खेळायला सजवायला तू पण अधिकारी आहे.